विद्यार्थी मित्रो, 8 नंबरचा हा टॉपिक इलेक्ट्रोस्टॅटिक्स. गेल्या पिरियडला पण या टॉपिकला सुरुवात केली आणि आज हे दुसरं लेक्चर. पहिल्या लेक्चरला पण इलेक्ट्रिक फ्लक्स आणि त्याच्या 2 केसेस पाहिल्या. त्याची परत एकदा आठवण करून देतो. जर एखादा सरफेस असेल किंवा एरिया असेल तर त्या एरियातून जेवढ्या इलेक्ट्रिक लाईन्स ऑफ फोर्स पास होतात त्या नंबर ऑफ इलेक्ट्रिक लाईन्स ऑफ फोर्सला इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू दॅट एरिया असं म्हणायचं. सो इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू दॅट एरिया म्हणजेच नंबर ऑफ इलेक्ट्रिक लाईन्स ऑफ फोर्स पासिंग थ्रू दॅट एरिया. या डेफिनेशन नंतर आपण 2 केसेस पाहिल्या. त्यातली पहिली केस, इफ इलेक्ट्रिक इंटेन्सिटी E is normal to small area ds, then electric flux d phi through area ds is given by d phi is equal to EDS. This is case 1. In this case 1, electric intensity E is normal, is perpendicular to area ds. आणि त्यावेळी पण मी म्हटलं होतं की इथून पुढं असं कुठं दिसलं की इलेक्ट्रिक इंटेन्सिटी E एरियाला नॉर्मल आहे तर त्यावेळी कुठलाही विचार न करता इलेक्ट्रिक फ्लक्स डी फायची किंमत EDS अशी लिहायची. दिस इज केस 1. यानंतर केस 2 अशी होती. दिस इज स्मॉल एरिया ds, this is electric intensity, and this electric intensity is not normal to area ds. In this case, electric flux d phi through area ds is given by d phi is equal to EDS cos theta. तर इथून पुढं असं कुठं दिसलं की इलेक्ट्रिक इंटेन्सिटी E एरिया ds ला नॉर्मल नाही तर कुठलाही विचार न करता इलेक्ट्रिक फ्लक्स डी फाय इज इक्वल टू EDS cos theta असं लिहायचं. याच्यानंतर गेल्या तासाला आपण हेही पाहिलं की इलेक्ट्रिक फ्लक्स फाय ओव्हर लार्जर एरिया, याच्यामध्ये पण 2 केसेस आहेत. इलेक्ट्रिक फ्लक्स फाय ओव्हर लार्जर एरिया इज इक्वल टू इंटिग्रेशन डी फाय विच इज इक्वल टू लाईन इंटिग्रेशन ऑफ EDS. जर इलेक्ट्रिक इंटेन्सिटी E एरिया ds ला नॉर्मल असेल तर इलेक्ट्रिक फ्लक्स फाय ओव्हर लार्जर एरिया इज इक्वल टू लाईन इंटिग्रेशन ऑफ EDS. आणि जर इलेक्ट्रिक इंटेन्सिटी E एरिया ds ला नॉर्मल नसेल तर इलेक्ट्रिक फ्लक्स फाय ओव्हर लार्जर एरिया फाय इज इक्वल टू लाईन इंटिग्रेशन ऑफ EDS cos theta. किंवा इन जनरल या दोन्हींसाठी लागू पडेल. इन जनरल आपण असं म्हणू शकतो की इलेक्ट्रिक फ्लक्स फाय ओव्हर लार्जर एरिया इज इक्वल टू लाईन इंटिग्रेशन ऑफ E डॉट ds. इन जनरल. याच्यानंतर आपण गेल्या तासाला 11वीत पाहिलेला गॉस लॉ पाहिला. गॉस लॉचं स्टेटमेंट इलेक्ट्रिक फ्लक्स ओव्हर ए क्लोज्ड सरफेस इज इक्वल टू नेट चार्ज एनक्लोज्ड बाय द क्लोज्ड सरफेस डिवायडेड बाय इप्सिलॉन 0. इलेक्ट्रिक फ्लक्स over a closed surface
that is line integration of E dot ds is equal to net charge Q enclosed by the closed surface divided by epsilon 0. epsilon 0 चं नाव आहे परमिटिव्हिटी ऑफ एअर किंवा परमिटिव्हिटी ऑफ व्हॅक्यूम और परमिटिव्हिटी ऑफ फ्री स्पेस. जर क्लोज्ड सरफेस एअरमध्ये किंवा व्हॅक्यूममध्ये किंवा फ्री स्पेसमध्ये असेल तर डिवायडेड बाय इप्सिलॉन 0 करायचं. पण एअर, व्हॅक्यूम, फ्री स्पेस सोडून जर मीडियम अन्य कोणतं तरी असेल तर इप्सिलॉन 0 ऐवजी इप्सिलॉन वापरायचं. त्या मीडियमची परमिटिव्हिटी क्यू बाय इप्सिलॉन असं येईल ते. Gauss law. This is electric flux over closed surface is equal to net charge enclosed by the closed surface divided by epsilon 0 or divided by permittivity. आणि पहिल्या तासाला आपण गॉस लॉचं पहिलं ॲप्लिकेशन बघितलं की ज्यामध्ये स्पेरिकल बॉडी होती, स्पेरिकल शेल होता किंवा स्पियर होता, चार्जड स्पियर. आता यानंतर आजच्या तासाला आपण सेकंड ॲप्लिकेशन इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ड्यू टू लॉंग, इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट, चार्जड वायर और सिलेंडर हे सेकंड ॲप्लिकेशन पाहणार आहोत. आता इथं वायरबद्दल सिलेंडर असं म्हटलंय. वायरबद्दल सिलेंडर असं का म्हटलंय तर कोणतीही वायर असो, मग ती थिन असो किंवा थिक असो, बारीक असो किंवा जाड असो, कोणतीही वायर ही सिलेंड्रिकलच असते. त्यामुळं वायरऐवजी सिलेंडर म्हटलं तरी चालेल. मग हे आर्टिकल असं पण म्हणता येईल, आर्टिकलचं टायटल की इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ड्यू टू इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट, चार्जड सिलेंडर असं पण म्हणता येईल. वायर म्हणा किंवा सिलेंडर म्हणा, दोन्हीपैकी काहीही चालू शकेल कारण वायर ही सिलेंड्रिकलच असते. हा एक मुद्दा. दुसरं, या ॲप्लिकेशनमध्ये आपण सुरुवातीला फिगर पाहणार आहोत. आता या फिगरमध्ये दोन सिलेंडर दिसत आहेत. एक इनर सिलेंडर हे, तर एक हे बाहेरचा आउटर सिलेंडर. असे दोन सिलेंडर दिसत आहेत. जे इनर सिलेंडर आहे ते इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट, चार्जड वायर आहे किंवा इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट, चार्जड सिलेंडर आहे. हे बाहेरचं सिलेंडर हे इन्फायनाइटली लॉंग किंवा चार्जड सिलेंडर नाही, हे लक्षात घ्या. सो दिस इज इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट, चार्जड सिलेंडर. आता तुम्ही म्हणाल सिलेंडर तर छोटं दिसतंय, त्याला इन्फायनाइटली कसं म्हणायचं? आपण इन्फायनाइटली सिलेंडर दाखवू शकत नाही. आपण दाखवताना ते छोटं दाखवले, पण त्याकडे बघताना, समजून घेताना ते सिलेंडर इन्फायनाइटली लॉंग आहे असं अश्युम करायचं. आणि याच्यावरती चार्ज आहे. या इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट सिलेंडरवरती चार्ज आहे म्हणून हा चार्जड सिलेंडर आहे. सो दिस इज इन्फायनाइटली लॉंग, स्ट्रेट, चार्जड सिलेंडर. R is the radius of cylinder, capital R. जो चार्जड सिलेंडर आहे आतला, त्याची रेडियस कॅपिटल R इतकी आहे. त्याची लेंथ अर्थातच इन्फायनाइट आहे. ज्या मीडियममध्ये हा सिलेंडर ठेवला आहे त्या मीडियमची परमिटिव्हिटी इप्सिलॉन आहे. ज्या मीडियममध्ये सिलेंडर आहे
त्या मीडियमचा डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट के आहे. आणि यापूर्वी पण आपण पाहिले की इप्सिलॉन 0 आणि के यांच्यातले रिलेशन इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन 0 के असं आहे. ज्या मीडियममध्ये सिलेंडर आहे त्या मीडियमची परमिटिव्हिटी इप्सिलॉन आहे आणि त्या मीडियमचा डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट के आहे. मीडियमची परमिटिव्हिटी इप्सिलॉन आणि मीडियमचा डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट के यांच्यातलं हे रिलेशन आहे की इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन 0 के. याशिवाय जो चार्ज सिलेंडर आहे आतला त्याची लेंथ इनफायनाईट आहे, परंतु जो आतला सिलेंडर आहे चार्जड त्याची युनिट लेंथ विचारात घेतली, युनिट लेंथ, तर युनिट लेंथवरती लॅम्बडा इतका चार्ज आहे. म्हणून लॅम्बडाचं नाव चार्ज पर युनिट लेंथ ऑफ सिलेंडर असं आहे. सिलेंडरच्या युनिट लेंथवरती लॅम्बडा इतका चार्ज आहे, म्हणजेच लॅम्बडा इज दी चार्ज पर युनिट लेंथ ऑफ सिलेंडर. इथपर्यंत चार्जड सिलेंडरचे एक्सप्लेनेशन आहे. आपण इंग्रजीत बघू. दिस फिगर शोज infinitely long straight charged cylinder. R is the radius of cylinder. Lambda is the charge per unit length of cylinder. Then epsilon is the permittivity of medium. K is the dielectric constant of medium such that epsilon is equal to epsilon 0 K. So this figure shows infinitely long straight charged wire or cylinder. Capital R is the radius of cylinder. Then then charge per unit length of cylinder is lambda. That is linear charge density. Linear charge density means charge per unit length of cylinder. Then epsilon is the permittivity of medium. The medium in which cylinder is situated. That medium has permittivity epsilon and that medium has dielectric constant K. So epsilon is the permittivity and K is the dielectric constant of medium such that epsilon is equal to epsilon 0 K. So this is primary explanation of this figure. पुढे जाऊ आपण. P. This is P is the any point outside the charged cylinder. जो आतला इन्फायनाइटली लॉंग चार्जड सिलेंडर आहे त्याच्या बाहेरचा P हा कोणताही एक पॉइंट आहे. सो P एनी पॉइंट आउटसाइड द चार्जड सिलेंडर. दिस इज एक्सिस ऑफ चार्जड सिलेंडर and R, this R is the distance of point P from axis of cylinder. So P any point and small r is the distance of point P from axis of charged cylinder. Now imagine a Gaussian cylinder. हा बाहेरचा जो सिलेंडर दिसतोय त्याला गाउसियन सिलेंडर असं म्हणायचं. सो इमॅजिन ए गाउसियन सिलेंडर आणि या गाउसियन सिलेंडरची 3 फीचर्स आहेत. पहिलं फीचर असं की जो इनर सिलेंडर आहे आतला चार्जड
त्या सिलेंडरला हा गाउसियन सिलेंडर कोॲक्सियल आहे. कोॲक्सियल म्हणजे काय? ज्या दोन सिलेंडरचा ॲक्सिस एकच असतो त्या दोन सिलेंडर्सना कोॲक्सियल सिलेंडर्स म्हणतात. सो बाहेरचा डॉटेड जो सिलेंडर आहे तो गाउसियन सिलेंडर आहे आणि त्याचं पहिलं फीचर हे आहे की तो चार्जड सिलेंडरला कोॲक्सियल आहे. दुसरं फीचर याचं असं, गाउसियन सिलेंडरची रेडियस स्मॉल आर आहे. डिस्टन्स ऑफ पॉइंट पी फ्रॉम एक्स ऑफ सिलेंडर आर हीच त्या गाउसियन सिलेंडरची रेडियस आहे. आणि तिसरं फीचर असं की इनर सिलेंडरसारखा तो इन्फायनाइटली लॉंग नाही आहे, तर त्याची लेंथ ही स्मॉल एल आहे. स्मॉल एल. तर अशी 3 फीचर आहेत. पहिलं फीचर, गाउसियन सिलेंडर इज कोॲक्सियल टू दिस चार्जड सिलेंडर. Second, radius of Gaussian cylinder is r. And third, its length is not infinite, but its length is finite and it is small l. So imagine a Gaussian cylinder such that 1. It is coaxial to charged cylinder. Its radius is r, अर्थातच स्मॉल आर, and its length is L. And this cylinder अर्थातच पॉइंट P मधून पास होतो. पॉइंट P चं ॲक्सिस पासूनचं डिस्टन्स स्मॉल आर असल्यामुळं आणि गाउसियन सिलेंडरची रेडियस स्मॉल आर असल्यामुळं जो गाउसियन सिलेंडर आहे तो अर्थातच पॉइंट P मधून पास होतो. सो या स्लाइड्स बद्दल परत एकदा बघू. P एनी पॉइंट, डिस्टन्स ऑफ पॉइंट P फ्रॉम ॲक्सिस ऑफ सिलेंडर, फ्रॉम ॲक्सिस ऑफ चार्जड सिलेंडर इज R. Then imagine this Gaussian cylinder such that it is coaxial to charged cylinder. Its radius is R and its length is L. And therefore this Gaussian cylinder passes through point P. पुढे जाऊ आपण. Now ds, this is small area ds. ds is the small area at point P. Point P असा आहे आणि ds असा आहे. So this ds is small area at point P. Now E. E is the electric intensity due to charge on इनर सिलेंडर. जो इनर सिलेंडर आहे त्याच्यावरती जो चार्ज आहे या चार्जमुळं ई इतकी इलेक्ट्रिक इंटेन्सिटी आहे. आणि ही इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई गाउसियन सिलेंडरच्या प्रत्येक पॉइंटला नॉर्मल आहे, प्रत्येक पॉइंटला परपेंडिक्युलर आहे. हा जो गाउसियन सिलेंडर आहे याचा कोणताही पॉइंट घेतला तर इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई ही प्रत्येक पॉइंटला नॉर्मल आहे. या पॉइंटचा विचार केला तर इलेक्ट्रिक इंटेन्सिटी अशी आहे, नॉर्मल. कोणताही पॉइंट विचारात घेतला गाउसियन सिलेंडरचा तर त्या प्रत्येक पॉइंटला इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई ही नॉर्मल आहे. मग प्रत्येक पॉइंटला नॉर्मल असेल तर ती पी पॉइंटला सुद्धा नॉर्मल आहे. पी पॉइंटला नॉर्मल आहे याचा अर्थ ह्या एरिया डीएसला पण ती नॉर्मल आहे. देअरफॉर इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई इज नॉर्मल ॲट एव्हरी पॉइंट ऑन गाउसियन सिलेंडर. देअरफॉर इट इज ऑल्सो नॉर्मल टू एरिया डीएस ॲट पॉइंट पी. जर नॉर्मल असेल
तर त्याच्यावरून इलेक्ट्रिक फ्लक्स मिळवायचं. आणि इलेक्ट्रिक फ्लक्सच्या दोन केसेस आहेत, जे पहिल्या तासाला पाहिल्या होत्या आणि जस्ट आत्ता आपण त्या रिवाईज केल्या होत्या. तर दोन केसेस आहेत. जर इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई एरिया डी एसला नॉर्मल असेल तर इलेक्ट्रिक फ्लक्स डी फायची किंमत ही ई डी एस इतकी असते. नॉर्मल नसेल तर इलेक्ट्रिक फ्लक्स डी फायची किंमत ई डी एस कॉस थीटा इतकी असते. या केसमध्ये इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई नॉर्मल टू एरिया डी एस आहे, त्यामुळे पहिली केस वापरायची. सो इलेक्ट्रिक फ्लक्स डी फाय थ्रू डी एस इज गिवन बाय डी फाय इज इक्वल टू ई डी एस. आता ही स्लाइड जी आहे ती परत एकदा रिवाइज करू. दिस इज स्मॉल एरिया at point P and it is ds. E is the electric intensity due to this charge on inner cylinder. This electric intensity E is normal at every point on outer Gaussian cylinder. Electric intensity E is perpendicular, normal, काही म्हणा. Electric intensity E is normal at every point on outer Gaussian cylinder. So, it is normal to point P as well as it is normal to area ds. As intensity E is normal to area ds, then electric flux d phi through ds is given by d phi is equal to EDS according to case 1. पुढे जाऊ. आता ds वरती, ds या छोट्याशा एरियावरती इलेक्ट्रिक फ्लक्स EDS असेल, d phi असेल, तर अख्ख्या गॉसियन सिलेंडरवरती, अख्ख्या बाहेरच्या सिलेंडरवरती किती इलेक्ट्रिक फ्लक्स असेल हे मिळवण्यासाठी डी फायचं इंटिग्रेशन घ्यावं लागेल. तर पुढच्या स्लाइडमध्ये आपण जाऊ. इलेक्ट्रिक फ्लक्स फाय डी फाय नव्हे, एरिया लहान असेल, डी एस असेल तर इलेक्ट्रिक फ्लक्स डी फाय. एरिया मोठा असेल, अख्खं सिलेंडरचा एरिया असेल तर फ्लक्स फाय. इलेक्ट्रिक फ्लक्स फाय through Gaussian cylinder is given by phi is equal to integration d phi. Phi is equal to integration d phi, but d phi is equal to EDS. Therefore, phi is equal to line integration of EDS. But E is constant. Therefore, phi is equal to E into line integration of ds. E ही कॉन्स्टंट आहे, त्यामुळे ती इंटिग्रेशनच्या बाहेर घ्यायची. परत एकदा बघू. इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू ds is given by d phi which is equal to EDS. आता ds हा एरिया गाउसियन सिलेंडरवरती आहे. गाउसियन सिलेंडरच्या ds या छोट्या एरियावरती डी फाय इतकं म्हणजेच EDS इतकं इलेक्ट्रिक फ्लक्स. तर अख्ख्या सिलेंडरवरती किती हे मिळवताना डी फायचं इंटिग्रेशन घ्यायचं. सो इलेक्ट्रिक फ्लक्स फाय थ्रू गाउसियन सिलेंडर, होल गाउसियन सिलेंडर is equal to integration d phi, but d phi is equal to EDS. Therefore, phi is equal to line integration of EDS. But E is equal to constant. Therefore, phi is equal to E into line integration of ds. आता यानंतर
लाईन इंटिग्रेशन ऑफ ds याचा मिनिंग आणि किंमत आपल्याला निश्चित करावी लागेल. बऱ्याच वेळा मी सांगितले की इंटिग्रेशन ही एक प्रकारची बेरीज असते. इंटिग्रेशन ds म्हणजे अशा सर्व dsची बेरीज. मग हा एक ds आहे इथं. तर गाउसियन सिलेंडर अशा अनेक ds मध्ये डिवाइड केला, आणि या सर्व dsची बेरीज केली तर तुम्हाला गाउसियन सिलेंडरचा सरफेस एरिया मिळेल. इंटिग्रेशन ds म्हणजे सर्व dsची बेरीज, आणि सर्व dsची बेरीज केली तर तुम्हाला अख्ख्या सिलेंडरचा सरफेस एरिया मिळेल. म्हणून लाईन इंटिग्रेशन ऑफ ds याचा मिनिंग सरफेस एरिया ऑफ गाउसियन सिलेंडर हा मिनिंग आला. आणि याची किंमत, जर गाउसियन सिलेंडरची रेडियस r असेल आणि लेंथ l असेल तर सरफेस एरिया ऑफ गाउसियन सिलेंडर याची किंमत 2πrl इतकी येते. हा फॉर्म्युलाच आहे. सरफेस एरिया ऑफ सिलेंडरचा हा फॉर्म्युला आहे 2πrl. तर लाईन इंटिग्रेशन ऑफ ds याचा मिनिंग सरफेस एरिया ऑफ गाउसियन सिलेंडर, तर याची किंमत 2πrl. सो line integration of ds meaning is surface area of Gaussian cylinder and its value is 2πrl. जर ds ची किंमत 2πrl असेल तर phi ची किंमत परत मिळवली तर ती असेल phi is equal to E into bracket 2πrl, and this is equation number 1. Line integration ds is equal to 2πrl, therefore phi is equal to E into 2πrl. तर दोन केसेस पैकी पहिली केस वापरून आपण इलेक्ट्रिक फ्लक्स फाय ची किंमत मिळवली. आणि हे जे आर्टिकल आहे ते गॉस थेरमचं ॲप्लिकेशन आहे. म्हणजे या आर्टिकलमध्ये आपण गॉस थेरम अप्लाय करणार आहोत, आणि अद्याप आपण गॉस लॉ अप्लाय केलेला नाही. मग गॉस लॉ जर इथं अप्लाय करायचा असेल तर तो पूर्ण लक्षात पाहिजे. मग गॉस लॉ पहिल्या लेक्चरला पण आपण पाहिला गेल्या वेळच्या, आणि आज सुद्धा सुरुवात करताना लेक्चरला आपण तो परत एकदा रिवाइज केला आहे. तर गॉस लॉचं मॅथमॅटिकल स्टेटमेंट हे आहे, लाईन इंटिग्रेशन ऑफ E डॉट ds इज इक्वल टू Q बाय इप्सिलॉन 0. किंवा या मॅथमॅटिकल स्टेटमेंटवरून गॉस लॉचं वर्डिंग पण सांगता येईल. याचा अर्थ आहे इलेक्ट्रिक फ्लक्स, याचा अर्थ आहे नेट चार्ज, आणि इप्सिलॉन 0चा अर्थ आहे परमिटिव्हिटी. परत एकदा ऐका मी काय सांगतोय ते. लाईन इंटिग्रेशन ऑफ E डॉट ds म्हणजे इलेक्ट्रिक फ्लक्स, Q म्हणजे नेट चार्ज, आणि इप्सिलॉन 0 म्हणजे परमिटिव्हिटी. मग हा गॉस लॉ जर गाउसियन सिलेंडरला अप्लाय केला तर गाउसियन सिलेंडरसाठी गॉस लॉचं स्टेटमेंट हे येईल. गाउसियन सिलेंडरसाठी इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू क्लोज्ड सरफेस ऐवजी गाउसियन सिलेंडर.
कारण इथं क्लोज्ड सरफेस म्हणजे हा गाउसियन सिलेंडर आहे. इज इक्वल टू नेट चार्ज एनक्लोज्ड बाय द गाउसियन सिलेंडर डिवायडेड बाय परमिटिव्हिटी. इथं जे मीडियम आहे ते एअर नाही आहे, व्हॅक्यूम नाही आहे, फ्री स्पेस नाही आहे, अन्य कुठलं तरी आहे आणि त्या मीडियमची परमिटिव्हिटी इप्सिलॉन आहे. म्हणून गॉस लॉ गाउसियन सिलेंडरला जर अप्लाय केला तर गॉस लॉचं स्टेटमेंट हे येईल की टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गाउसियन सिलेंडर इज इक्वल टू नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर डिवायडेड बाय परमिटिव्हिटी इप्सिलॉन. आता तेच स्टेटमेंट आपण परत एकदा सुरुवातीला विचारात घेतले की टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गाउसियन सिलेंडर इज इक्वल टू नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर डिवायडेड बाय इप्सिलॉन. आता टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गाउसियन सिलेंडर याच्याबद्दल आपण फाय म्हणणार आहोत. फाय इज इक्वल टू नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर. आता जे काय सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. चार्ज कुठं आहे तर आतल्या सिलेंडरवरती आहे की जो इन्फायनाइटली लॉंग आहे आणि इन्फायनाइटली लॉंग सिलेंडरवरती असणारा सर्व चार्ज या गाउसियन सिलेंडरनं एनक्लोज केलेला नाही. आता उदाहरणार्थ हा चार्ज किंवा हा चार्ज किंवा हा चार्ज हा चार्ज गाउसियन सिलेंडरनं एनक्लोज केलेला नाही. तसंच हा पण चार्ज हा पण चार्ज हा पण चार्ज एनक्लोज केलेला नाही. मग कोणता चार्ज एनक्लोज केला आहे तर इनर सिलेंडरचा हा जो पार्ट आहे, 1 मिनिट, हा जो पार्ट आहे तेवढाच गाउसियन सिलेंडरच्या आत आहे आणि एवढ्याच पार्टवरती जो चार्ज आहे तेवढाच गाउसियन सिलेंडरनं एनक्लोज केला आहे. मग आता मी जो हायलाइट केला आहे पार्ट रेड कलरने त्याची लेंथ गाउसियन सिलेंडरच्या लेंथ इतकी म्हणजेच एल इतके आहे. मग इनर सिलेंडरचा हा जो एल इतका लेंथचा जो पार्ट आहे तेवढाच गाउसियन सिलेंडरला एनक्लोज केलाय आणि तेवढ्याच पार्टवरला चार्ज गाउसियन सिलेंडरच्या आत आहे. मग युनिट लेंथवरती लॅम्बडा इतका चार्ज आहे. तर हायलाइट केलेला जो इनर सिलेंडर आहे त्याची जी लेंथ एल आहे त्या लेंथ एल वरती किती चार्ज, युनिट लेंथवरती लॅम्बडा इतका चार्ज तर एल इतक्या लेंथवर किती हे मिळवताना लॅम्बडा आणि एल यांचा गुणाकार करावा लागेल आणि तो अर्थातच लॅम्बडा एल इतका येईल. आणि एवढाच चार्ज गाउसियन सिलेंडरनं एनक्लोज केलाय. म्हणून नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर याची किंमत लॅम्बडा एल इतकी येईल. तर जस्ट मी सांगितलं होतं की टोटल इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गाउसियन सिलेंडर याला नोटेशन फाय इज इक्वल टू नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर याची किंमत लॅम्बडा एल डिवाइड बाय इप्सिलॉन असं इक्वेशन आपल्याला लिहावं लागेल. या स्टेपला महत्त्वाचा पॉईंट एवढाच आहे की नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर याची किंमत निश्चित करावी लागते. म्हणून परत एकदा रिपीट करतो की इनर सिलेंडरचा हा जो पार्ट आहे हा पार्ट, या पार्टवरती
जेवढा चार्ज आहे तेवढाच चार्ज बाहेरच्या गाउसियन सिलेंडरनं एनक्लोज केला आहे. इनर सिलेंडरचा जो पार्ट आत्ता मी हायलाइट केला आहे त्याची लेंथ आहे एल. इनर सिलेंडरचा हायलाइट केलेल्या सिलेंडरची लेंथ एल आहे. याच्यावरती जेवढा चार्ज आहे तेवढाच चार्ज गाउसियन सिलेंडरनं एनक्लोज केला आहे. मग युनिट लेंथवरती लॅम्बडा इतका चार्ज, कारण लिनियर चार्ज डेन्सिटी लॅम्बडा इतकी आहे. याचाच अर्थ युनिट लेंथवरती लॅम्बडा इतका चार्ज आहे तर एल इतक्या लेंथवरती लॅम्बडा एल इतका चार्ज. म्हणून नेट चार्ज एनक्लोज्ड बाय गाउसियन सिलेंडर याची किंमत लॅम्बडा एल इतकी येईल. म्हणून बाय गॉस लॉ आपण हे इक्वेशन लिहू शकतो की फाय इज इक्वल टू लॅम्बडा एल बाय इप्सिलॉन 0. हे इक्वेशन नंबर 2. आणि पाठीमागच्या स्लाईडमध्ये इक्वेशन 1 आपण मिळवलं होतं की जे फायसाठीच होतं. फाय इज इक्वल टू ई इंटू ब्रॅकेट 2 पाय आर एल. आता हे दोन्ही इक्वेशन पुढच्या स्लाईडमध्ये सुरुवातीला आपण विचारात घेऊ. सो इक्वेशन 2 अँड इक्वेशन 1 दोन्ही इक्वेशन फायचीच आहेत. दोन्ही इक्वेशन इलेक्ट्रिक फ्लक्स थ्रू गाउसियन सिलेंडर याचीच आहेत. फ्रॉम 1 and 2 आपण हे इक्वेशन लिहू शकतो की ई इंटू ब्रॅकेट 2 पाय आर एल इज इक्वल टू लॅम्बडा एल बाय इप्सिलॉन. इक्वेशनच्या दोन्ही बाजूला स्मॉल एल आहे, थ्रूआउट कॅन्सल होईल आणि आपल्याला ई साठी लॅम्बडा अपॉन इप्सिलॉन इंटू ब्रॅकेट 2 पाय आर हे इक्वेशन मिळेल. एलला एल कॅन्सल होईल. सो दिस इज इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ड्यू टू इन्फायनाइटली लॉंग चार्जड सिलेंडर. हा एक फॉर्म झाला. जर आपण इप्सिलॉनसाठी इप्सिलॉन 0k सबस्टिट्यूट केलं तर इलेक्ट्रिक इंटेन्सिटीचं आणखी एक एक्सप्रेशन आपल्याला मिळेल वेगळ्या स्टाईलमध्ये. बट इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन 0k, देअरफॉर ई इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन इप्सिलॉन 0k इंटू 2 पाय आर. सो दिस इज ऑल्सो इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ड्यू टू इन्फायनाइटली लॉंग स्ट्रेट चार्जड सिलेंडर. आता मीडियम एअर असतं किंवा व्हॅक्यूम असतं किंवा फ्री स्पेस असतं तर केची किंमत 1 असते. मग एअर मीडियमसाठी किंवा फ्री स्पेससाठी किंवा व्हॅक्यूमसाठी के इक्वल टू 1 सबस्टिट्यूट केलं तर इलेक्ट्रिक इंटेन्सिटीचं एक्सप्रेशन हे असेल. E is equal to lambda upon epsilon 0 into 2 pi r. So this is electric intensity due to charged cylinder in air or vacuum or free space. So this is an expression for electric intensity due to charged wire or charged cylinder. 3 वेगवेगळ्या स्टाईलमध्ये मांडता येतं, लिहिता येतं. पहिली स्टाईल E इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन इप्सिलॉन 2 पाय आर. सेकंड E इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन इप्सिलॉन 0k इंटू 2 पाय आर. आणि इफ मीडियम इज एअर देन E इज इक्वल टू लॅम्बडा अपॉन इप्सिलॉन 0 2 पाय आर. सो दिस इज सेकंड ॲप्लिकेशन ऑफ गॉस लॉ. 1 minute. आता एकूण 3 ॲप्लिकेशन्स आहेत. 3 ॲप्लिकेशन, त्यापैकी 2 आपण पाहिली. तिसरं फक्त सुरुवात करू आपण. तिसऱ्या ॲप्लिकेशनचं टायटल आहे इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू चार्जड
इनफायनाईट प्लेन शीट. हे तिसरं आणि शेवटचं ॲप्लिकेशन गॉस लॉचं. पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये चार्जड स्पियर होता किंवा चार्जड स्पेरिकल शेल होतं. दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये जस्ट आपण पाहिलेलं त्यामध्ये चार्जड सिलेंडर होता. तर तिसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये चार्जड प्लेन शीट आहे. आणि तिन्ही ॲप्लिकेशनमध्ये आपण इलेक्ट्रिक फील्ड, इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई म्हणजेच इलेक्ट्रिक फील्ड ई याचं एक्सप्रेशन मिळवतो आहे. तर तिसरं आणि शेवटचं ॲप्लिकेशन. सो फिगर शोज चार्जड इनफायनाईट प्लेन शीट. आणि या प्लेन शीटवरती सरफेस चार्ज डेन्सिटी सिग्मा इतके आहे. आणि सरफेस चार्ज डेन्सिटी हा शब्द प्रयोग आपण पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये पण पाहिला होता. सरफेस चार्ज डेन्सिटी म्हणजेच चार्ज पर युनिट एरिया. तर शीटचा युनिट एरिया विचारात घेतला, युनिट एरिया, तर त्या युनिट एरियावरती सिग्मा इतका चार्ज आहे. म्हणजेच चार्ज पर युनिट एरिया सिग्मा आहे किंवा सरफेस चार्ज डेन्सिटी सिग्मा इतके आहे. याच्यानंतर ज्या मीडियममध्ये ही चार्जड शीट आहे त्या मीडियमची परमिटिव्हिटी इप्सिलॉन आहे. तसंच ज्या मीडियममध्ये ही चार्जड शीट आहे त्या मीडियमचा डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट के आहे. आणि अर्थातच इप्सिलॉन आणि के यांच्यातलं रिलेशन इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन 0 के असं आहे. याच्यानंतर जी चार्जड शीट आहे त्या शीटवरती अर्थातच चार्ज आहे आणि ते चार्जमुळं इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई इतके आहे. चार्जड शीटवरती जो चार्ज आहे त्या चार्जमुळं इलेक्ट्रिक इंटेन्सिटी ई इतके आहे. आणि ही इलेक्ट्रिक इंटेन्सिटी शीटच्या आउटसाईडच्या प्रत्येक पॉईंटला नॉर्मल आहे किंवा परपेंडिक्युलर आहे. सो ई काय आहे? इलेक्ट्रिक इंटेन्सिटी. कुणामुळं? चार्ज कुठं आहे? प्लेन शीटवरती. ही इंटेन्सिटी कशी आहे? परपेंडिक्युलर आहे किंवा नॉर्मल आहे. कुठं? ऑल पॉईंट्स आउटसाइड दी शीट. सो E is the electric intensity due to charge on plane sheet, and this intensity is perpendicular to sheet at all points outside the sheet. P is the any point. P is the any point. तर ही फक्त सुरुवात आपण पाहिली. दोन्ही ॲप्लिकेशन्स एकाच वेळी नको, जस्ट सुरुवात करून आपण इथं थांबणार आहोत. फक्त दुसऱ्या ह्या शेवटच्या ॲप्लिकेशनच्या बाबतीत किंवा थर्ड ॲप्लिकेशनच्या बाबतीत जे आपण इथं पाहिले ते एकदा रिवाईज करू. हे काय आहे? तर चार्जड शीट. चार्जड शीट कशी आहे? इन्फायनाईट आहे. जो चार्ज आहे शीटवरती तो किती आहे? तर एकूण किती आहे माहीत नाही, परंतु युनिट एरियावरती सिग्मा इतका चार्ज आहे. म्हणून सिग्माचं नाव सरफेस चार्ज डेन्सिटी असं म्हणा किंवा चार्ज पर युनिट एरिया असं म्हणा, काहीही चालेल. ज्या मीडियममध्ये ही शीट आहे त्या मीडियमची परमिटिव्हिटी ही इप्सिलॉन आहे. तर त्या मीडियमचं डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट के आहे. इप्सिलॉन आणि के यांच्यातलं रिलेशन इप्सिलॉन इज इक्वल टू इप्सिलॉन 0 के.
E is the electric intensity due to charge on plane sheet आणि ही इंटेन्सिटी शीटच्या बाहेर प्रत्येक पॉइंटला परपेंडिक्युलर आहे आणि शीटच्या बाहेरचा हा पी पॉइंट आपण कन्सिडर करणार आहोत. आता ते पी पॉइंट कुठं आहे, याशिवाय फिगरमध्ये हे जे सिलेंडर दिसतंय ते कसलं आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, हे सगळं आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. इथं आपण थांबतोय. धन्यवाद.